Hello everyone, welcome. In this video, we will discuss on the important questions for the question number 2, 3 and the 4. So let's start it with the first question. First question is define pollution and add a note on types of the pollutant. So याच्यामध्ये तुम्हाला pollution ची definition लिहावी लागेल जी आपण one sentence answer मध्ये पहिलाच question बघितला होता. तर ती pollution ची जी in general definition आहे ती लिहिल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला types of pollution चे नाव फक्त enlist करावे लागतील. For example, soil pollution, water pollution, noise pollution त्याची डेफिनेशन लिहायची गरज नाही. पण इन जनरल जी पोल्युशनची डेफिनेशन आहे ती मात्र इथे लिहावी लागेल. नेक्स्ट वन ऍड अ नोट ऑन टाइप्स ऑफ दी पोल्युटंट. सो याच्यामध्ये पोल्युटंटची डेफिनेशन लिहावी लागेल. देन नेक्स्ट टाइप्स ऑफ दी पोल्युटंट. सो देयर आर दी डिफरंट टाइप ऑफ दी पोल्युटंट प्रेझेंट इन दी एन्व्हायरमेंट विच इज अ कॉज और रिस्पॉन्सिबल फॉर दी पोल्युशन. सो फर्स्ट वन दैट इज अ प्राइमरी पोल्युटंट. The pollutant which is emitted directly through the source known as the primary pollutant. For example, DDT, plastic, carbon dioxide, carbon monoxide. Next one that is a secondary pollutant. So secondary pollutants are formed due to interaction of the primary pollutant. दोन प्रायमरी पोल्युटंट जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस एक नवीन पोल्युटंट तयार होतो त्यालाच आपण सेकंडरी पोल्युटंट असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल पॅन, H2SO4, सल्फ्युरिक ऍसिड. नेक्स्ट वन सल्फर डायऑक्साइड. नेक्स्ट वन येतं की क्वांटिटेटिव्ह पोल्युटंट अँड द क्वालिटेटिव्ह पोल्युटंट. So according to their existence in the nature, first form is a quantitative pollutant. The substances are previously present in the atmosphere, but they became pollutant when their concentration level reaches to a particular level which is above threshold limits. एखादा पोल्युटंट ऑलरेडी एन्व्हायरमेंट मध्ये प्रेझेंट असतो पण जेव्हा तो एक्सेस लिमिट क्रॉस करतो किंवा एखादा थ्रेशोल्ड लिमिट क्रॉस करतो त्यावेळेस तो ऍज अ पोल्युटंट म्हणून ऍक्ट होतो. फॉर एक्झाम्पल कार्बन डायऑक्साइड. कार्बन डायऑक्साइड एन्व्हायरमेंट मध्ये ऑलरेडी प्रेझेंट आहे पण जेव्हा तो एक्सेस लिमिट क्रॉस करतो त्यावेळेस दिस गॅस इज रिस्पॉन्सिबल फॉर दी ग्लोबल वॉर्मिंग. अनदर एक्झाम्पल इज अ सल्फर डायऑक्साइड. SO2 एन्व्हायरमेंट मध्ये प्रेझेंट आहे पण जेव्हा तो एक्सेस लिमिट क्रॉस करतो त्यावेळेस तो ऍसिड रेन फॉर्म करतो. नेक्स्ट वन दॅट इज अ क्वालिटेटिव्ह पोल्युटंट. So qualitative pollutant, these are the man-made pollutant, for example, fungicide, herbicide or the pesticides. So अशा प्रकारचे हे जे काही पोल्युटंट आहे त्याची नोट तुम्हाला लिहावी लागेल. नेक्स्ट वन राईट अ ब्रीफ अबाउट दी वॉटर पोल्युशन. सो आता वॉटर पोल्युशन लिहित असताना तुम्हाला वॉटर पोल्युशनची डेफिनेशन लिहावी लागेल. देन कॉजेस ऑफ दी वॉटर पोल्युशन. सो द कुठलाही पोल्युशन लिहित असताना देयर आर द टू टाइप्स ऑफ दी कॉजेस. First one that is a natural cause and second one that is a man-made cause. नेक्स्ट वन याचे कॉजेस लिहिल्यानंतर तुम्हाला त्याचे इम्पॅक्ट दॅट मीन्स इफेक्ट्स लिहावे लागतील. मग इफेक्ट्स लिहित असताना मॅनमेड वर म्हणजे ह्युमन बिंग वर काय परिणाम होतो, एन्व्हायरमेंट वर काय होतो, त्यानंतर ॲक्वॅटिक लाईफ वर काय इम्पॅक्ट होतो तो ह्याच्यामध्ये मेन्शन करावा लागेल. आणि लास्ट वन दॅट इज अ कंट्रोल मेजर. आता हे पोल्युशन कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो ते कंट्रोल मेजर मध्ये मेन्शन करावं लागेल. नेक्स्ट वन दॅट इज अ सॉइल पोल्युशन. एक्सप्लेन इट्स कॉजेस, इफेक्ट्स अँड दी कंट्रोल मेजर. ह्याच्यामध्ये परत सॉइल पोल्युशनची डेफिनेशन लिहावी लागेल. त्यानंतर त्याचे कॉजेस काय आहेत, त्याचे इफेक्ट्स काय आहेत आणि कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो दॅट इज अ कंट्रोल मेजर्स. नेक्स्ट वन दॅट इज अ what are the radioactive elements and how they are associated with the human health risk. ह्याच्यामध्ये वन सेंटेन्स आन्सर मध्ये आपण हा क्वेश्चन बघितला होता व्हॉट इज रेडिओ सबस्टन्सेस. तुम्हाला तीच डेफिनेशन रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट साठी लिहायची आहे. त्याच्यामध्ये आता तुम्हाला असोसिएटेड विथ द ह्युमन हेल्थ रिस्क. सो रेडिओ ऍक्टिव्ह पोल्युशनचा ह्युमन बिंग वर काय इम्पॅक्ट होतो. सो देअर आर दी मेन टू टाइप्स ऑफ दी कॉजेस येतात. त्याच्यामध्ये सोमॅटिक इफेक्ट असेल, जेनेटिक इफेक्ट असेल किंवा इफेक्ट्स ऑन DNA अँड दी म्युटेशन, जनरल फिजिओलॉजिकल इफेक्ट्स, इफेक्ट्स ऑन द इम्युनिटी, इफेक्ट्स ऑन टिश्यू ऑफ व्हायटल ऑर्गन्स, ऑक्युपेशनल डिसीज असेल, कॅन्सर असेल किंवा इफेक्ट थ्रू द मायोमॅग्निफिकेशन दॅट मीन्स दी फूड चेन. तर हे सगळे इफेक्ट तुम्हाला इथं मेन्शन करावे लागतील. The next important question is explain in detail Environment Protection Act 1986. आता हा ऍक्ट एक्सप्लेन करत असताना तुम्हाला ह्याचा नेम, त्याचा इयर, त्याचबरोबर त्याच्या अडॉप्टची डेट आणि त्याचबरोबर इन्फोर्स मध्ये तो कधी आला त्याची डेट
व्यवस्थितरित्या लिहिता आली पाहिजे. त्यानंतर ह्याच्यामध्ये असणारे चॅप्टर्स किती आहेत आणि सेक्शन्स किती आहेत. भलेही तुम्हाला हा पूर्ण ऍक्ट नाही लिहिता आला तरी त्याचे जे मेन पॉइंट्स आहेत, जे चॅप्टर अँड सेक्शन मध्ये कव्हर केले जातात, ते तुम्हाला ह्याच्यामध्ये इनलिस्ट करता आले पाहिजेत. Next one, that is a write a note on Air Prevention and Control of Pollution Act 1981. ह्या ऍक्टचं नेम लिहित असताना तुम्हाला प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल ऑफ पोल्युशन ऍक्ट 1981 लिहिणं मॅन्डेटरी आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा सेम तुम्हाला त्याच्या ज्या काही डेट्स आहेत त्यानंतर त्याचे चॅप्टर अँड दी सेक्शन तुम्हाला इनलिस्ट करता आले पाहिजेत. नेक्स्ट वन, दॅट इज अ डिस्क्राइब इम्पॅक्ट्स ऑफ पॉप्युलेशन ग्रोथ. सो ह्याचे इम्पॅक्ट मेन्शन करत असताना फर्स्ट वन, दॅट इज द इम्पॅक्ट ऑन दी एन्व्हायरमेंट. ह्याच्यामध्ये तुम्हाला एअर अँड वॉटर पोल्युशन, डिफॉरेस्टेशन, डिप्लिशन ऑफ दी ओझोन लेअर, एक्सटिंक्शन ऑफ दी स्पेसीज, लँड और दी सॉइल डिग्रेडेशन, ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज. द नेक्स्ट वन, दॅट इज द इम्पॅक्ट ऑन दी ह्युमन हेल्थमध्ये माल न्यूट्रिशन असेल, एजिंग पॉप्युलेशन, मलेरिया, ट्युबरक्युलोसिस, कॉलेरा, डेंग्यू, asthma, lung cancer, cardiovascular diseases, respiratory diseases, and the next one, that is the impacts on the human welfare. इतके प्रॉब्लेम किंवा इम्पॅक्ट जे पॉप्युलेशन ग्रोथ मुळे होतात ते तुम्ही या ठिकाणी मेन्शन करू शकता. The next important question is what is disaster management and discuss the cause, effect and the management of flood. ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझास्टरची डेफिनेशन, देन नेक्स्ट वन दॅट इज अ डिझास्टर मॅनेजमेंटची डेफिनेशन लिहिता आली पाहिजे. त्यानंतर कॉजेस, इफेक्ट अँड मॅनेजमेंट ऑफ फ्लड. सो ह्याच्यामध्ये फ्लडची डेफिनेशन, त्यानंतर कॉजेस ऑफ दी फ्लड. First one, there are the two types of the causes. First one, that is anthropogenic, that means man-made causes, and next one, that is the natural causes. So anthropogenic causes मध्ये clearing of forest, urban development, improper farming and other land use practices, enhanced greenhouse gas effect. Next one, natural causes मध्ये तुम्ही storm लिहू शकता, melting snow, global atmospheric process असेल, earthquake असेल. ओके, सो ह्याच्यामध्ये ते कॉजेस येतील. नेक्स्ट वन, इम्पॅक्ट मध्ये किंवा इफेक्ट्स मध्ये तुम्ही लॉस ऑफ लाईफ, डॅमेज टू इन्फ्रास्ट्रक्चर अँड प्रॉपर्टी, स्प्रेड ऑफ द डिसीजेस, loss of the natural habitat, and last one, that is a mitigation of the flood. The next important question is what are management and mitigation measures for the earthquake. So याच्यामध्ये तुम्हाला earthquake ची definition लिहावी लागेल, then the mention about the causes of the earthquake. Next one, the effects, that is a landslide, tsunami, flood, fires, destabilization, loss of life and the property, and next one, that is a management and mitigation methods for the earthquake. Next one, that is the explain need and ways of public awareness about the environment conservation. सो ह्याच्यामध्ये नीड मेन्शन करत असताना तुम्हाला आधी एन्व्हायरमेंटचं डिग्रेडेशन जे काही अँथ्रोपोजेनिक ऍक्टिव्हिटीमुळे होत आहे ते एक वन पॅरामध्ये मेन्शन करावं लागेल. नेक्स्ट वन, दॅट इज अ वेज ऑफ द पब्लिक अवेअरनेस अबाउट द एन्व्हायरमेंट कन्झर्वेशन. सो हिअर we can include the ideas of the public awareness like the human chain formation against the single use plastic, Swachh Bharat Abhiyan, Harela Festival. Next one, that is a public awareness can be achieved using the including environmental consequences in the education system, environmental focus with the aid of the adult education, role of the mass media, establishment of the eco clubs, establishment of the green belt, establishment of the NGO, and also contribution and the individual level. सो हे आपले होते सगळे डिस्क्रिप्टिव्ह टाइप क्वेश्चन्स. इतके जरी क्वेश्चन तुम्ही एक्झाम साठी करून येत आहे तरी ते सफिशियंट होणार आहे. थँक्यू फॉर दी वॉचिंग अँड दी ऑल दी बेस्ट फॉर युअर एक्झाम.